फ्रेंड्स, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत पिको फॉलची जी मशीन असते त्याचं जे शटल असतं त्याची सेटिंग कशी करायची, त्याच्यामध्ये धागा वगैरे अडकल्यास त्याचा धागा कसा काढायचा किंवा शटलला क्लीन कसं करायचं, तर ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग लगेचच आजचा आपण व्हिडिओ स्टार्ट करू. तर पहिल्यांदा आपण आपली जी मशीन आहे त्याला उलट करून घेऊयात. तर हे बघा, मी इथं मशीन जी आहे ती उलटी केलेली आहे. उलटी केल्याच्या नंतर आपल्याला हे जे शटल आहे ते शटल बाजूला काढायचं आहे. तर पहिल्यांदा आपण आपली जी पिकोफॉलची मशीन असते त्याचं जे शटल असतं ते पाठीमागच्या बाजूला असतं आणि जी आपली नॉर्मल सिलाई मशीन असते त्याच्या साईडला असतं. तर आपल्याला हे जे शटल ओपन करण्यासाठी पहिल्यांदा हे जे बाजूचे दोन स्क्रू आहेत, हा एक आणि हा एक, हे पहिल्यांदा ओपन करावे लागणार आहेत. त्याच्या आधी आपण ही जी आपली बॉबिन आतमध्ये आहे त्याला काढून घेऊयात बाजूला. तर ही मी बॉबिन काढून घेतलेली आहे. आता हे जे दोन स्क्रू आहेत त्याला आपण ओपन करूयात. तर हे बघा, हे मी काढून घेतलेले आहे दोन्ही स्क्रू. आणि आता काढूयात शटल. शटल काढण्यासाठी पहिल्यांदा इथं जे छोटासा कट आहे तिथून आपल्याला एक छोटा रॉड आहे त्याच्यात तो वर करावा लागणार आहे आणि नंतर पलीकडच्या बाजूने असं शटलला ओपन करावं लागणार आहे. तर हे असं मी ओपन केलेलं आहे. हा निघला वरचा पार्ट, नंतर हा निघला जिथं आपण बॉबिन लावतो तो वाला पार्ट. तर अशा प्रकारे आपलं पिकोफॉलची जी मशीन असते त्याचं शटल असतं. तर आता आपण पिकोफॉलच्या मशीनला आतून सगळं क्लीन करून घेऊयात. मध्ये धागे वगैरे किंवा धूळ वगैरे अडकली असेल तर ती आपल्याला कपड्याने क्लीन करायची आहे. तर आपण ह्याला आता क्लीन करूयात. पिकोफॉलची मशीन जाम जाण्याचं कारण तेच आहे, कारण की शटलमध्ये धागे वगैरे अडकतात, धूळ वगैरे अडकते, त्याच्यामुळे आपली मशीन जाम जाते. तर इथं हे क्लीन झालेलं आहे. आणि हे बघा, इथल्या बाजूला जास्त तर धागे अडकलेले असतात. जास्त करून इथं जर धागा अडकला तर आपली मशीन जी आहे ती जाम जाते. त्याच्यामुळे आपल्याला इथं एकदम व्यवस्थितपणे क्लीन करायचं आहे. तिथं धागे वगैरे अडकले असतील तर त्याला काढायचं आहे. आता आपण येऊयात हे वाले पार्ट, जे आपण पार्ट बाजूला काढले होते शटलचे, त्याला पण क्लीन करून घ्यायचे आता आपल्याला. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करत जा, जास्तीत जास्त शेअर करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, हे पण पार्ट मी आता क्लीन करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला ते मशीनला वापस जोडायचे आहेत. तर पहिल्यांदा हे जे आपण बॉबिन लावतो तो वाला पार्ट, फक्त आपल्याला तो वाला पार्ट लावायचा आहे. तर हे लावणं पण खूप सोपं आहे. आपली जी नॉर्मल शिलाई मशीन असते त्याचे खूप सारे पार्ट असतात शटलचे, पण ह्याचे दोनच पार्ट आहेत. तर आपल्याला पहिल्यांदा हे वाला पार्ट बसवायचा आहे बॉबिनचा. तर ह्याला आपल्याला फक्त आतमध्ये असं ठेवायचं आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे. तर हे बघा, एकदम व्यवस्थित लागलेलं आहे. चेक करण्यासाठी आपण मशीनचं चाक जे आहे ते फिरून पण बघू शकतो आपलं शटल व्यवस्थित बसलंय का नाही ते. नंतर बसूयात हा जो वरचा पार्ट आहे. तर हा जो इथं छोटा रॉड आहे तो पहिल्यांदा इथं जो कट आहे त्याच्यामध्ये घालायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं शटल बसलं आहे आणि ह्याला असं आतमध्ये दाबायचं आहे. तर खूपच सोपं आहे पिकोफॉलच्या मशीनचं शटल क्लीन करणं किंवा शटलमध्ये जर धागा वगैरे अडकल्यास क्लीन करण्यासाठी. नंतर हे जे आहेत दोन स्क्रू ते आपण लावूयात. इथं जो छोटा कट आहे तो आपण हा जो छोटा रॉड आहे त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. तर पहिल्यांदा आपण हा वाला स्क्रू लावून घेऊयात. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं शटल जे आहे ते लावून झालेलं आहे. आणि नंतर आपण आता लावूयात त्याच्या आतमध्ये बॉबिन. तर केवढं क्लीन दिसायलंय बघा. ही जी बॉबिन आहे ती मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये, म्हणजे 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की पिकोफॉलच्या मशीनची बॉबिन कशी लावायची ती. तर आज पण सांगते तुम्हाला. ही जी बॉबिन आहे त्याला आपल्याला पहिल्यांदा आतमध्ये हा जो रॉड आहे किंवा त्यावर जो कट आहे त्याच्यामध्ये हा जो छोटा रॉड आहे त्याला घालायचा आहे. तर पहिल्यांदा बॉबिन आतमध्ये घालूयात आपण. तर हे बघा, आतमध्ये घातलेली आहे. आणि इथं जो तुम्हाला छोटासा कट दिसत आहे, हे बघा, इथं वर जो छोटा कट दिसत आहे त्याच्यामध्ये हा छोटासा रॉड घालायचा आहे. आणि नंतर आपल्या बॉबिनची जी ही छोटी पट्टी असते बॉबिन केसची, त्याला असं वर ओढवायचं आहे आणि नंतर आतमध्ये बॉबिनला ढकलून ती सोडून द्यायची आहे. तर अशा प्रकारे बॉबिन पण लागलेली आहे. तर हे बघा, तुम्ही अशा प्रकारे शटलची क्लिनिंग करू शकता जर तुमच्या शटलमध्ये काय प्रॉब्लेम आला असेल तर.
तुम्हाला आजचा व्हिडिओ, तुम्ही जर व्हिडिओच्या शेवटपर्यंत आला आहात तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.